कसे आहात? मजेत ना? मजेत असलंच पाहिजे. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता 9वीच्या इतिहासाचा शैक्षणिक वाटचाल हा पाठ घेणार आहोत. मित्रो, आता तुम्ही म्हणाल शैक्षणिक वाटचाल काय, तर भारतीय शिक्षण व्यवस्थेमध्ये शिक्षणाचे महत्त्वाचे टप्पे आणि त्यांचा योजनांचा थोडक्यामध्ये आपण आढावा आज घेणार आहोत. तर या ठिकाणी आपण या पाठामध्ये शैक्षणिक वाटचालीच्या बाबतीमध्ये भारतामधली प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक यांच्या विचारासोबत संशोधन या विषयामध्ये देखील आपण पाठ बघणार आहोत. आणि मग या संशोधन क्षेत्रामध्ये काय काय भारतानं शैक्षणिक वाटचाल केली याविषयी आपण आज या माहिती घेणार आहोत. मित्रो, जेव्हा भारताने स्वतंत्र शिक्षणाचा प्रश्न किती जटिल हे बघण्यासाठी 1951 भारतीय जनगणना केली आणि त्या जनगणनेमध्ये आपल्याला असं लक्षात आलं की फक्त 17% साक्षरतेचं प्रमाण भारतामध्ये आहे. हे प्रमाण मग हळूहळू वाढत गेलं. मग 71 असेल, 81 असेल, 91 असेल आणि 2001 असेल, तर 2001 64% हे साक्षरतेचं प्रमाण होतं. आणि हे साक्षरतेचं प्रमाण वाढवण्यासाठी भारत सरकारला फार मोठं आव्हान होतं आणि त्या आव्हानातून त्यांनी शिक्षणामध्ये प्रगती केली आणि मग त्यांनी प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक आणि संशोधन या क्षेत्रामध्ये काय वाटचाल केली याचा सगळ्यांचा सारांश आपण या पाठामध्ये घेणार आहोत. मग तुम्ही तयार आहात ना? चला मग.